नमस्कार मित्रांनो, मराठी सोल्युशन या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र हो, आपण ही जी वनस्पती बघताय ही बाभूळ या नावाने भारतीय जे क्षेत्र आहे आपलं वनक्षेत्र त्यामध्ये ओळखली जाते. आपण या वनस्पतीची पाने बघू शकता. अतिशय बारीक स्वरूपातली ही पाने असतात. तसंच या वनस्पतींना या तीक्ष्ण प्रकारची काटे असतात. ही वनस्पती मध्यम स्वरूपात परंतु फार विस्तारित स्वरूपात वाढू शकते. प्राचीन भारतामध्ये या वनस्पतींची लागवड मोठ्या प्रमाणात केली जात होती, किंवा या वनस्पती अशा आहेत की यांचा बीजप्रसार फार झपाट्याने होतो. कारण आपण बघू शकता, आपण या ठिकाणी बघितलं खाली तर आपल्याला दिसेल की सर्वत्र आपल्याला या वनस्पतीच्या ह्याच्या शेंगा आहेत, ह्या आपल्याला अशा विखुरलेल्या दिसतात जमिनीवरती. सर्व ठिकाणी या वनस्पतीच्या शेंगा आहेत. आणि मित्रांनो, या शेंगामध्येच वनस्पतीच्या बिया देखील असतात. खास करून उन्हाळ्यामध्ये या ज्या बिया असतात तर या झाडावर बसणारे विविध प्रकारचे पक्षी या झाडांच्या बिया फोडतात, खातात, आणि त्यामुळे या वनस्पतीचा बीजप्रसार फार झपाट्याने होतो. त्याचप्रमाणे ह्या ज्या शेंगा असतात ह्या फार गुणकारी असतात. जेव्हा या हिरव्या स्वरूपात असतात त्यावेळेस यांचा डिंक म्हणून वापर केला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे ह्या ज्या वनस्पती आहे यांचा जो डिंक निघतो तोही आपल्याला फार गरजेचा असतो. आणि या शेंगा असतात, या शेंगा जेव्हा वाळतात, आता ह्या ऑलरेडी पाऊस पडल्यामुळे थोड्या ओलसर झाल्या आहे, जेव्हा ह्या वाळलेल्या असतात त्यावेळेस तुम्ही या शेंगांचं जे आहेत त्यांना जवळ 10-12 शेंगा घेतल्या आणि पाण्यामध्ये कडक उकळवल्या तर ते जे पाणी असतं ते पाणीही आपल्या गुडघ्यातून कंबोटुकीला फार गुणकारी असतं. तर ह्या वनस्पतीचं जे हे खोड आहे आपण बघू शकता, दिसते आपल्याला सर्वांना. तर हे जे खोड आहे आणि या खोडावर ही जी साल येते, तर ही जी साल आहे हिचा रंग थोडा लालसर स्वरूपातला आहे. तर आपल्याला ही साल ह्या स्वरूपात घ्यायची. साधारणतः अशा या स्वरूपातली साल आपल्याला घ्यायची आहे. आणि मित्रांनो, ही जी साल आहे ही साल फार गुणकारी असते. जर तुम्हाला कंबरदुखीचा, गुडघेदुखीचा त्रास बऱ्याच दिवसापासून असेल तर त्याच्यावर मित्रांनो ही साल फार फार गुणकारी ठरते, फार गुणकारी. कसा करायचा हिचा उपयोग तो जाणून घेऊया. मित्रांनो, ही जी साल असते तर साधारणतः एक छोटं पातेलंभर पाणी घ्यायचं आहे आपल्याला, आणि त्या छोट्या पातेलंभर पाण्यामध्ये ही जी साल आहे हिला टाकायचं. न धुता टाकलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि टाकल्यानंतर साधारणतः ते पाणी इतकं कडक उकळवायचं आहे की जसा या सालीचा रंग आपल्याला लालसर दिसतो आहे तसा त्या पाण्याचा रंगही लालसर झाला पाहिजे. इतक्या प्रमाणात त्या सालीला कडक उकळवायचं आहे पाण्यामध्ये. आणि कडक उकळवल्यानंतर ते जे पाणी आहे ते पाणी थोडं कोमट होईल किंवा आपल्याला सहन होईल इतक्या अवस्थेत, शक्यतो जेवढं कडक कडक ओतता येईल तेवढ्या कडक कडक अवस्थेत ते पाणी आपले गुडघे, जॉईंट्स, आपलं कंबर आणि आपले जे तळपाय असतात त्या तळपायांचे जे घोटे असतात त्या घोट्याच्या ठिकाणी ओतायचं आहे. मित्रांनो, सलग 15 दिवस जर तुम्ही या पद्धतीने हे पाणी त्याच्यावर ओतलं तर 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमची गुडघेदुखी, तुमची कंबरदुखी, तुमची टाचदुखी म्हणता किंवा तुमचे घोटे दुखत म्हणतात तर हे सर्व जे आजार आहेत तर हे ताबडतोब तुमचे निघून जातील. इतका गुणकारी असा ह्या सालीचा उपयोग आहे. अतिशय गुणकारी ही साल आहे. प्राचीन काळामध्ये या सालीला फार महत्त्व होतं. दिवसेंदिवस आपण ते विसरत चाललो आहोत. आयुर्वेदाला आपण कमी लेखत चाललो आहोत आणि पाश्चात्य संस्कृतीचा स्वीकार करत चाललो आहोत. त्याच्यामुळे जवळजवळ ह्या वनस्पती मागे पडल्या आहेत. परंतु पुन्हा आपल्या लोकांना आयुर्वेदाची जाणीव झाली आहे आणि आता आपले बरेचसे लोक आयुर्वेदाकडे पुन्हा वळत आहे. तर मित्रांनो, हा सांगितलेला पर्याय नक्की करून बघा. यामुळे तुमची जी कंबरदुखीचा, गुडघेदुखीचा त्रास आहे हा नक्कीच दूर होईल. पुन्हा एक सांगतो की ज्यांना पायाच्या टाचा खूप दुखतात त्यांनी याचं पाणी कडक उकळवायचं सांगितल्या पद्धतीने, आणि त्याच्यामध्ये सैंधव मीठ ॲड करायचं आणि त्याला पुन्हा कडक उकळवायचं. आणि हे पाणी थोडंसं कोमट असताना किंवा कडक असतानाच परंतु थोडं चटका कमी झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाय बुडवून बसायचा आहे आपल्याला. जर तुम्ही त्याच्यामध्ये
पाय बुडवून बसलात तर तुमच्या पायाच्या टाचांमध्ये जीही रग येते ती रग कमी होण्यास मदत होईल. सोबतच तुमच्या पायांना ज्या भेगा आहेत त्या भेगा भरण्यासाठी देखील याची फार मदत होईल. तर मित्रांनो, नक्की हा आयुर्वेदातील चमत्कारिक उपाय करून बघा. 100% तुम्हाला या वनस्पतीचा फायदा जाणवेल आणि ही वनस्पती ओळखण्यास अतिशय सोपी असते. आपण बघू शकता, कुठेही आपल्याला सहज उपलब्ध होते. बाबुळ्या नावाने ही वनस्पती ओळखली जाते. बाबुळ आणि सुबाबुळ अशा दोन या वनस्पतीच्या जाती खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटतात. तर तीक्ष्ण काटे आणि छोटी छोटी ही पाने, तर नक्की या वनस्पतीचा उपयोग करा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी मराठी सोल्युशन चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.